हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवूया क्रॅब सुक्का। अर्धा किलो क्रॅब स्वच्छ करून धुवून ठेवावे। मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, धने, लाल तिखट, गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी हळद आणि चिंच। मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्या। एका पॅन मध्ये क्रॅब, बारीक चिरलेला कांदा घाला, त्यावर वाटलेला मसाला, थोडंसं पाणी, हे सर्व चांगलं मिक्स करा। आता ऍड करा चवीपुरतं मीठ, थोडेसे कोकम, परत एकदा मिक्स करा। झाकण लावा। क्रॅब मसाला मंद आचेवर 10 ते 12 मिनिटे शिजवा। ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करू शकता। क्रॅब सुक्का रेडी आहे। तुम्ही ही रेसिपी तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा स्टीम राईस बरोबर एन्जॉय करू शकता। रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। टिल देन, बाय।